कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। चिपळूण शहरामध्ये काल बुधवार 30 जुलैला एक हृदयद्रावक घटना घडली। धुळे येथील एका नवविवाहित जोडप्यानं वाशिष्ठी नदीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली। ही घटना शहरातील गांधेश्वर मंदिराशेजारील पुलावरून घडली असून तरुणी पाण्यात बुडतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर शहरामध्ये एकच खळबळ उडाली। अश्विनी निलेश अहिरे वय वर्ष 19 आणि तिचा पती निलेश रामदास अहिरे वय वर्ष 26 हे दोघे सध्या चिपळूण तालुक्यातील पाग येथील रहिवासी होते। त्यांचं मूळ गाव धुळे जिल्ह्यात आहे। निलेश आणि अश्विनी यांचा विवाह 8 मे रोजी झाला होता। त्यांचा संसार पुण्याआधीच कोमजल्याची चर्चा सध्या चिपळूणमध्ये सुरू आहे। निलेश अहिरे याची चिपळूणातील हॉटेल स्वागत जवळ मोबाईल शॉपी आहे। दोघे पती पत्नी पाग नाका येथे राहत होते। नव दाम्पत्यामध्ये कशावरून वादाची ठिणगी पडली याची चर्चा सध्या शहरामध्ये सुरू आहे, ज्यामुळे त्या दोघांनी हा टोकाचा निर्णय घेतला। ही बाब मात्र अजून पुढे आलेली नाही की वाद नेमका काय झालाय। निलेश आणि अश्विनी हे पती पत्नी बुधवारी मोटारसायकलवरून गंधारेश्वर येथील मंदिरामध्ये दर्शनासाठी आले होते। तेथे दर्शन झाल्यानंतर त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला। तो विकोपाला गेल्यानंतर दोघेही सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास रेल्वे स्टेशनकडे मोटारसायकलवरून निघाले। मात्र त्यानंतर ते परत वळून गंधारेश्वर पुलावर आले। मोटारसायकल पुलावरच उभी करताच पत्नी अश्विनी हिनं कोणताही विचार न करता पुलावरून वाशिष्ठी नदीमध्ये उडी घेतली आणि त्यापाठोपाठ पती निलेश यानं देखील पुलावरून नदीत उडी घेतल्याचं परिसरातील काही नागरिकांचं म्हणणं आहे। मात्र या सर्व प्रकरणामध्ये एक ट्विस्ट निर्माण झालेला आहे आणि याबाबत आमचे चिपळूणचे प्रतिनिधी निसार शेख सविस्तर माहिती देत आहेत। आणि या बातमी संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी चिपळूणमधून आमचे प्रतिनिधी निसार शेख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत। निसार, काल चिपळूणमध्ये हृदयद्रावक घटना घडली। पती आणि पत्नीने एकत्रित उडी घेत आपलं जीवन संपवलं आणि गेल्या काही तासापासून काल पण हे शोधकार्य सुरू होतं, मात्र अजूनही मृतदेह आढळलेले नाहीयेत, सापडलेले नाहीयेत। काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे, सविस्तर तपशील निसार। ते आपण पाहिलं तर या ठिकाणी काल सकाळी 11 वाजता गांधारेश्वर पूल या ठिकाणी दाम्पत्याने आत्महत्या केल्याची बातमी समोर आली, पण त्यामध्ये एक नवा ट्विस्ट आपल्या समोर आलेला आहे। आपण जर पाहिलं तर निलेश अहिरे आणि अश्विनी अहिरे या पती पत्नीने आत्महत्या केल्याची माहिती आपल्या समोर येते। आपण जर पाहिलं तर काल सकाळी 11च्या दरम्यान अश्विनी अहिरे हिने आपल्या आईला धुळेला फोन लावून सांगितलं की मी माझी जीवनयात्रा संपवते। त्यानंतर तात्काळ तिच्या आईने आपल्या जावयाला फोन केला। निलेश अहिरेनं सांगितलं की तुमच्या पत्नी अशी अशी करत आहे। त्यानंतर निलेश अहिरेंनी शहरावर झाले, तिची धावाधाव घेऊ लागले, मोटरसायकल घेतली आणि त्या ठिकाणी गांधारेश्वर पुलाजवळ गेले। त्या ठिकाणी कुजबूज सुरू होती, ती कुजबूज त्यांनी ऐकली आणि त्यांनी पण सासूला फोन करून सांगितलं की मी पण आता जीवनयात्रा संपवत आहे। आणि त्यानंतर निलेश नेमका कुठे गेला माहिती काय कळू शकली नाही, पण दोन्ही दाम्पत्याने आत्महत्या केल्याची माहिती समोर येते। तेजस, अगदी निसार, पण हे आत्महत्या करण्यामागचं कारण नेमकं काय आहे आणि कालची नेमकी घटना सविस्तर काय घडलेली आहे याबाबत तपशील। कालची घटना सविस्तर पाहिली आपण तर या ठिकाणी सकाळी 11 वाजता निलेश नेहमीप्रमाणे आपल्या दुकानामध्ये आला। त्या ठिकाणी त्यांनी तिची मोबाईल शॉप आहे स्वागत हॉटेल जवळ, दुकानामध्ये गेला आणि दुकानामध्ये गेल्यानंतर दुकान त्यांनी ओपन केलं आणि काही वेळात 11:30 दरम्यान त्याच्या सासूचा धुळ्यावरून फोन आला की अश्विनी अशा पद्धतीने जीव देण्यासाठी गेलेली आहे। ते ऐकून तो निलेश पूर्णपणे घाबरला आणि आता नेमकं करू काय, कारण का मुळात नेमकं काय घडलं हे त्याला कळत नव्हतं आणि तिला आता वाचवण्याचे प्रयत्न सुरू झाले। तो शहरावर पळू लागला आणि तो एकूण आपण जर तेजस पाहिलं तर तो गांधारेश्वर पुलाने गेला। त्या ठिकाणी काय लोक कुजबूज करत होती की एका महिन्याने उडी मारले, हे त्याने ऐकताच त्यांनी पहिला फोन सासूला केला आणि सासूला फोन करून सांगितलं की मी पण आता जीवनयात्रा संपवते। पण निलेश नेमका कुठे गेला समजलं नाही। मात्र ही माहिती जेव्हा पोलिसांना समजली त्या ठिकाणी बचाव पथक आलं, इंजिनियरचं पथक त्या ठिकाणी आलं, चिपळूण पोलिसांनी धाव घेतली। त्यानंतर आकाश लिंगाडे आले, डीवायएसपी राजेंद्र राजकुमार आले, त्यानंतर फुलचंद मेघडे जे चिपळूण ते पोलीस निरीक्षक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी एकाने बचाव पथकाने आपलं शोधकार्य सुरू केलं। आता आपण जर पाहिलं तर या ठिकाणी 3 बोटी गांधारेश्वरच्या पोलामध्ये नदीमध्ये सोडण्यात आल्या होत्या। ते रात्री उशिरापर्यंत काय मिळू शकल्यामुळे बचाव कार्य थांबवलं होतं। तेजस, आतूनपर्यंत दोन्ही डेड बॉड्या सापडल्या नसल्याची माहिती समजते। तेजस, अगदी निसार, आपण पाहतोय वाशिष्ठी नदी ही मोठी आहे, पुढे ती दाभोळच्या खाडीला जाऊन मिळते। कालपासून जे शोधकार्य होतं ते थांबवण्यात आलं, मात्र हे मृतदेह सापडलेले नाहीयेत आणि वाशिष्ठी नदीमध्ये मगरी देखील आहेत। बचाव पथकानं आता काल जे शोधकार्य झालं त्याबाबतची काय माहिती दिलेली आहे आणि साधारणतः आज जो बचाव कार्य सुरू आहे तो कशा पद्धतीनं सुरू आहे?
आपण जर तेच पाहिलं तर बचाव कार्य मोठ्या प्रमाणात शोधकार्य सुरू आहे. कारण काल 3 बोटी ज्या आहेत त्या गांधरेश्वरच्या नदी किनारे जेवढ्या ज्या खाडी आहेत त्यामध्ये सोडण्यात आल्या होत्या. मात्र मगरी ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात, कारण का या ठिकाणी तिथले जे पोलीस निरीक्षक फुलचंद मेघने दिलेली माहितीनुसार की त्या ठिकाणी मालदोली असो की इतर जी खाडी असो त्या ठिकाणी त्यांनी गस्त घालताना अनेकदा त्यांना मगरी त्या ठिकाणी दिसून आल्यामुळे मगरींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहे. त्यामुळे नेमकं पुढे झालंय काय ह्याची माहिती अद्याप समोर आली नाही. पण ह्या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. रात्री उशिरा थांबलेलं बचाव कार्य सकाळी पुन्हा सुरू झाले. आपण जर त्याच्यामध्ये पाहिलं तर एक नवा ट्विस्ट आहे. काल पण आपण ऐकत होतो की एकंदरीत ते दोघे मोटरसायकल त्या ठिकाणी घेऊन आले, त्यानंतर दोघांनी एकत्रित उडी मारली. आता जो आपल्या समोर एक ट्विस्ट आलाय की एकंदरीत तिने अगोदर उडी मारली, त्यानंतर निलेशनी सासूला पण सांगितलं आहे. नवा ट्विस्ट आपल्या समोर आलाय. त्याची मात्र ही आत्महत्या नेमकी का केली आहे, आत्महत्येमागचं नेमकं कारण काय झालं हे मात्र समजू शकलं नाही. तेजस, अगदी शेवटचा प्रश्न निसार, कौटुंबिक वाद असं कारण समोर आलेलं आहे. कौटुंबिक वादातून भांडणं झाली आणि त्यानंतर हे प्रकरण घडलंय. या माहितीला किती दुजोरा आपण देऊ शकतो? आपण जर पाहिलं तेजस तर मे महिन्यामध्ये निलेशने अश्विनीचा विवाह झाला होता आणि आपण जर पाहिलं तर त्यांनी त्यांचा कुठे संसारचा फुलं होता त्या फुलण्या अगोदर तो बुडल्याची चर्चा काल दिवसभर सुरू होती. आपण जर पाहिलं तर 2 महिन्याचा कालावधी गेला, म्हणजे मे महिना, जून, जुलै आणि आता उद्यापासून ऑगस्ट, म्हणजे आपण जर पाहिलं 2 महिन्याचा फक्त कालावधी होता. आणि काळामध्ये पण नेमकं काय झालं, पण त्या आदल्या रात्री म्हणजे आपण जर पाहिलं तर परवाच्या रात्री त्यांच्यामध्ये काही वादन झाले होते अशी माहिती आपल्या समोर येते. आणि त्यानंतर सकाळी जेव्हा निलेश दुकानामध्ये गेला, सासूने फोन केला तेव्हा त्याला माहिती कळते. म्हणजे काहीतरी नक्कीच घडलं असणार आहे. वादाची तिंगी नेमकी कुठे पडली, नेमकी आत्महत्या करण्यामागचं नेमकं कारण काय हे मात्र समजू शकलं नाही. पोलीस सांगत आहेत की फक्त आम्हाला अश्विनीने उडी मारली, कारण तो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता तसं अश्विनीने उडी मारली जर समोर येते, पण निलेश नेमका गेला कुठे हा प्रश्नचिन्हच आहे. पण ह्यामागची दुसरी गोष्ट अशी आहे की आत्महत्या करण्यामागचं नेमकं कारण काय हे मात्र अद्याप समोर नाही आलं. तेजस, अगदी धन्यवाद निसार, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ आणि या बातमी संदर्भातले देखील तपशील आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. धन्यवाद. काल दिवसभर एनडीआरएफ पथकामार्फत त्यांचा शोध घेण्यात आला. दिवस मावळल्यानं तो थांबवण्यात आला. आज गुरुवारी पुन्हा त्यांचा शोध सुरू झालाय. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर एनडीआरएफ पथकाला वाशिष्ठ नदीमधून स्पीड बोट घेऊन जाण्यास जवळपास 1.5 तासाचा कालावधी लागला. शोध कार्यासाठीचे काही आवश्यक साहित्य तेथे नसल्यानं पुन्हा ते आणण्यासाठी पथकातील जवान परत आल्यानंतर शोध मोहीम आज पुन्हा एकदा सुरू झाली आहे. निसार शेख, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.